आता आपण श्री बायोटेक या स्टॉलमध्ये आहे, तर या स्टॉलमध्ये आपला हा जो गांडूळ खताचा बेड आहे, हा बेड जो आहे, तर हा बेडचं शेतकऱ्यांसाठी कसा उपयोगी आहे आणि याचा हा प्रकल्प उभा करत असताना काय काय करावं लागतं ते शेतकऱ्यांना थोडक्यात सांगा. माझं नाव अमर गव्हाणे. श्री बायोटेक या सांगली या कंपनीमध्ये आम्ही काम करतो आहे. सले गेले 8 ते 7-8 वर्षापासून आपण या गांडूळ खताचे बेड देण्याची काम आणि त्याची माहिती ही आपण पूर्ण 8 वर्षात पूर्ण सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 3 वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं काम चालू आहे. आपल्याकडे SPD चे बेड आहेत, गांडूळ खत तयार करण्याचे युनिट आहेत, त्यामध्ये साधारण 2-2.5 महिन्याला 1 टन गांडूळ खत तयार होतं आहे. त्यामध्ये व्हर्मिवॉश, जे आपण व्हर्मिवॉश म्हणजे त्याचं काय असतं की गांडूळ जर पाणी जे निघतं त्याला व्हर्मिवॉश म्हणतात. त्यानंतर आपण जे बाजारपेठातून जे ह्युमिक ॲसिड जे विकत आणतो आहे त्याची किंमत आता 2 ते 2.5 रुपये लिटर झाला आहे. तेच क्वालिटी आणि ते मिळणारे जे लिक्विड आहे ते आपल्या बेडमधून, गांडूळ खताच्या बेडमधून आपल्याला व्हर्मिवॉश साधारण 2-2.5 महिन्यात 15 ते 20 लिटर आपल्याला व्हर्मिवॉश मिळते. बाजारपेठेत त्याची किंमत 4 ते 5 हजार रुपये बसते 15 ते 20 लिटर नाहीच म्हटलं तर आपल्या बेडमधून साधारण तुम्ही तुमचा नफा सोडून म्हणजे निम्म्याला 15 ते 2 हजारमध्ये आपल्याला 15 ते 20 लिटर आपल्याला गांडूळ खताचं पाणी म्हणजे व्हर्मिवॉश मिळू शकतं. ते पिकाला स्प्रे करा, परत अळवणी करा, तसे अतिशय चांगले रिझल्ट आहेत. यामार्फत आपल्या कंपनीमार्फत त्यांना मार्गदर्शन करत आहोत आणि व्हर्मिवॉश करण्याची आपल्या बेडमध्ये सुविधा आहेत त्याची माहिती देतो. आपल्याकडे 4.5 जीएम जाडीमधले बेड आहेत, त्यामध्ये साधारण 2-2.5 महिने 1 टन गांडूळ खत तयार होतं आहे. त्यामध्ये बसवत असताना 2-2 फुटाचे स्टिक काढून त्यामध्ये असे खुंट्या पाकिट आहेत, पाकिटमध्ये मारून ते असे उभा करता येतात. त्यामध्ये व्हर्मिवॉश करण्याची सुविधा इकडे ठेवलेली आहे, ते व्हर्मिवॉश निघतं आहे. आपलं जे उकंड्याचे शेण पाला पाचोळा पडतंय तेच आपण जर ह्यामध्ये जर भरलं स्टेप बाय स्टेप. 2 फुटाचा बेड आहे आपला, 12x4 बेड आहे. 2 फुटाचा उंची असल्यामुळे आपण 6 इंचाचा पाल्याचा तर 6 इंचाचा शेणाचा शेणखताचा अर्धवट भरलेला असे 2 स्टेप करू शकतो आपण. परत पाला परत शेणखत 2 फुटाने भरून घेतला की 6 इंचाचा पाला तर 6 इंचाचा शेणाचा तर असे 4 स्टेप करून आपण हे गांडूळ खताचा बेड भरून घेऊ शकतोय. त्यानंतर ना 8 दिवस 200 ते 300 लिटर पाणी यामध्ये मारला तर ते उष्णता निघून जाते. उष्णता निघून गेल्यानंतर पूर्णपणे बेड हा गार राहतोय. गार झाला की आपल्याकडं इसिनॅपिटेड जातीचे गांडूळ कल्चर आहेत. इसिनॅपिटेडच्या जातीचे गांडूळ आपल्याकडे आहेत. ह्यामध्ये जर आपण सोडलं तर 2-2.5 महिन्यात आपल्याला 1 टन गांडूळ खत तयार होतं आहे. ह्यामध्ये गांडूळाची पिल्ली अंडी गांडूळ चांगल्या पद्धतीचं तयार होऊ शकतं आहे. आता हे जे आपण गांडूळ खताचा प्रकल्प आहे तर या प्रकल्पामार्फत जे गांडूळ खत तयार करतो आणि मार्केटमध्ये जे रासायनिक खतं मिळतात, सेंद्रिय खतं मिळतात, त्याच्या तुलनेत तुम्ही काय सांगू शकता? आपल्या बेडमध्ये गांडूळ खत जे तयार होते आता रासायनिक खतामुळे कसं की रानाचे सारपटपणा जास्त प्रमाणात होत चाललेला आहे. सेंद्रिय घटक कमी असल्यामुळे सारपटपणा जास्त वाढतोय. त्यामुळे आपण आता सुरुवात करत असताना गांडूळ खताचा जर वापर केला तर सारपटपणा कमी कमी होत जातं. तसं अन्नद्रव्याची सेंद्रिय जी अन्नद्रव्य आपल्याकडे आता जमिनीमध्ये असतात ते नष्ट झालेलं असतात. आपल्या गांडूळ खतामधून जे सेंद्रिय अन्न घटक आहेत ते हळूहळू वाढू लागते. त्यामुळे शार्पटपणा हा कमी होऊन पिकाला दर्जेदार मातीचं स्पोत चांगल्या पद्धतीने होत जातं आहे. त्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांना गांडूळ खत वापरायचे हे मार्गदर्शन करत आहोत. रासायनिक खताचा रेट वाढलेला आहे तर रासायनिक खताच्या तुलनेत हे कसं स्वस्त पडतं? रासायनिक खताचं पोतं आता DAP किंवा दुसरा आणि कुठली पण घेत जावा 1200-1300 रुपयाला 1 पोतं 50 किलोचं बॅग बसतं आहे. आपल्याकडे जे SPD चे बेड आहेत ते 2500 रुपयाला बसतं आहे आपल्याकडे 2500 रुपयामध्ये आणि 2-2.5 महिन्यात 1 टन तयार होतं आहे. त्यामधून बेडमधून निघणारं जे व्हर्मिवॉश आहे त्या व्हर्मिवॉश म्हणजे 15 ते 20 लिटर आपल्याला व्हर्मिवॉश मिळू शकतं आहे.
आणि ते जर आळवणी आणि स्प्रे आणि हे केलं तर रासायनिक खतापेक्षा निम्मा खर्च कमी होत जातो. तर ह्या अशा प्रकारचे जे बेड आहेत त्यात तुम्ही मोठ्या प्रमाणात कुठे कुठे पुरवलेले आहेत? आपल्या अशा प्रकारचं जे कंपनीचं काम आहे, आपण आता नागपूरला नागपूरला वर्ल्ड विजन संस्था आहे, परत आपलं दत्त सहकारी साखर कारखाना शिरो यामार्फत आपण सलग ऊस विकास योजनामधून आपण बेड देण्याचं काम सुरुवात केलेलं आहे आणि तिथं चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. कमीत कमी 3-4 हजारचं ऑर्डर आपल्याला मिळालेलं आहे. प्रकल्पाची किंमत किती? याची किंमत आपल्याला आता 3000 रुपयाला आहे. आपल्या एक्झिबिशनमध्ये जर बुकिंग केला तर 2600 रुपयाला ते आपल्याला बेड 12x4 बेड 3 किलो कल्चर आपल्या घरी येऊन सगळी कंपनीची माणसं इन्स्टॉलेशन माहिती सगळी देऊन त्याचं 2 महिन्यानंतर त्याला जे खत तयार झालं आहे त्याचीसुद्धा माहिती देऊन त्यांना कंटिन्यू मार्गदर्शन केले जात आहे. शेतकऱ्यांना सेंद्रिय खताकडे वळवता तुम्ही? आपल्याला साखर कारखान्यामधून चांगला रिस्पॉन्स आणि चांगली कामं आपल्याला भेटत आहेत. शेतकऱ्यांना देत असताना गांडूळ खताचं कल्चर जे आहे ते कशा पद्धतीने देता तुम्ही? आपल्याकडं इसने पिटेटे जातीचे कल्चर आहेत, त्यामध्ये 2 किलो गांडूळ आणि 1 किलो खत देतोय, म्हणजे मिश्र खत गांडूळ आणि गांडूळचे बीज वगैरे सगळं दिलं जातंय. अशा प्रकारचे गांडूळ पिशवीमध्ये पॅक करून आपण 3 किलोचे दिले सगळ्या शेतकऱ्यांना देत आहोत. बेड साठी एका बेडबरोबर किती पॅकेट? एका बेडवर एक पिशवी आपण असली सगळ्या शेतकऱ्यांना देतो. त्याच्यातून जे गांडोळ्यांची संख्या वाढते तर पुढच्या बेडसाठी त्याचा कसा वापर केला जातो? नाही, ह्यामध्ये 2 किलो गांडूळ दिलं ना त्यात गुळाच पाणी, बेसन पीठ, आपलं शेणकला किंवा आपली चहाची पूड जर टाकला तर अमर्यादित संख्या वाढून तेच आपल्याला कंटिन्यू वापरता येऊ शकतं आणि शेतकऱ्याला विकता सुद्धा येईल. हा, शेतकऱ्यांना परत विकता सुद्धा येईल. बेडची मदत. धन्यवाद.